5.6 या 12 8 कर दो फिट। लांबच गेला. All I've got. हा येस वेट. म्हणजे अजून चेस करायचंय की खाली काय आहे का इकडे आहे का ते वेगळं करायचं? गेला खूप पुढे गेला तो पुढे गेला. आगे आगे. परत एकदा बघ जाऊया का जरा मी तेच विचारतोय. नाही नको. जाऊ शकतो बॉल. खाली नका आप थोड़ा सा माथा नीचे कर सकते मैं आपको आपकी विंडो में देता हूँ. हो नहीं इधर से आ जाए आता है So this is greater Hopeful Dark.